नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवरती आणि मी तुमचा होस्ट तुमचा अमोल पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असेल, तर येस फायनली मी एक नवीन टॉप बॉक्स घेतलेला आहे आणि मी खूप टायमापासून म्हणजे हिमालयन म्हणजे माझं सम्राट घेतल्यापासून मी लिटरली विचार करत होतो की घेऊ की नको. पण त्याच्यामागे कारण काय असं होतं की माझा हा जो टॉप बॉक्स आहे तुमच्या माझ्या बाजूला आहे त्यांनी फायनली दम तोडलेला आहे. म्हणजे फायनली ह्याचा आता टाटा बाय बाय करायचा टाईम आलेला आहे. असं झालं की मी आता ह्याच्या पहिले एक राईड केलेली, तर त्या राईडमध्ये थोडासा मला वाटलेलं की ह्याचा बाबा आता काय खरं नाही आहे. आणि मी जेव्हा बस तिकडनं निघत होतो तर हा लॉक जो आहे हा लॉक तुटला आहे. तर लॉकशिवाय ह्या बॉक्समध्ये लिटरली आपण काही करू शकणार नाही आहे. सो फायनली ह्याच्यामुळे आपल्याला आपला नवीन टॉप बॉक्स भेटतो आहे आफ्टर वेटिंग फॉर मेनी इयर्स. पण मित्रांनो, येस फायनली आज याचा लास्ट दिवस आहे. जसं तुम्हाला मागे दिसते इकडे, एक मिनटं, तर हा बघा इकडे मागे जसं दिसते तुम्हाला, तो आता आपला नवीन टॉप बॉक्स आलेला आहे आफ्टर वेटिंग फॉर 4-5 days. बट थँक्यू करण ऑटोमार्ट, त्यांनी फटाफट डिलिव्हरी केली आणि फायनली ते आलेलं आहे. अजून मी ओपन नाही केलेलं, मी जस्ट आता आलेलो बाहेरून आणि बघितलं तर आय वॉज व्हेरी एक्सायटेड. तर आता फटाफट आपण एक काम करूया, ह्याला तर आता टाटा बाय बाय बोललेलंच आहे. तर हा आपला टॉप बॉक्स आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा टॉप बॉक्स घ्यायचा आहे ASGचा, तुला बोलतो ना नॉर्मल रेंजमध्ये, यू कॅन गो फॉर इट. बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. खाली आवाज खूप करतो, तर त्यामुळे मी तो वाला बॉक्स जो आहे ॲल्युमिनियमचा, तो मी खूप टाईमपासून थांबलेलो की घ्यायचा आहे आणि फायनली तो मी घेतलेला आहे. तर मित्रांनो, इसको बाय बाय कर लो सब लोग. और आता हा आपल्या बाईकवरती आपल्या ब्लॉग्समध्ये दिसणार नाही आहे. तर येस फायनली बाय यार, थँक्यू सो मच ऑल दिस इयर्स. रडू का नको ठीक आहे. सो फायनली ह्याचा टाईम आला आहे आणि असं ह्याच्यात आहे. तर आता एक काम करूया आपण, फटाफट जो आपला नवीनवाला बॉक्स आलेला आहे त्याला अनबॉक्स करूया, तुम्हाला अनबॉक्सिंग दाखवतो आणि मग त्यानंतर आपण एक काम करूया, डायरेक्टली बाईकवर जाऊन त्याला इन्स्टॉल करूया. तर मित्रांनो, एंडपर्यंत प्लीज हा व्हिडिओ बघत राहा, कारण चांगला इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्हाला असं टॉप बॉक्स वगैरे घ्यायचे, ॲक्सेसरीजच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे हिमालयनची, तर डेफिनेटली तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर मित्रांनो, जे माझ्या ब्लॉगवरती नवीन आहेत, पहिले जाऊन प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन पण नक्कीच दाबा. तर मित्रांनो, येस आता फटाफट अनबॉक्सिंग आणि इन्स्टॉलेशन आपण. त्याच्यात एक फुल हेल्मेट पण राहतो, माझा फुल एक हेल्मेट आहे, तर मी ते ट्राय करत होतो आणि येस पूर्ण जाते, बंद होतो. क्वालिटी ठीकठाक आहे, नॉट बॅड. सो चला फटाफट आता आपण एक काम करूया, फटाफट इन्स्टॉलेशन दाखवूया.
तर फायनली टॉप बॉक्स आपला लागून झालेला आहे. खूप स्टडी आहे. तुम्ही आता सिनेमॅटिक शॉट्स बघितले असेल. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगा कसं वाटते माझा हा टॉप बॉक्स. आणि येस, मी अशी सगळी ब्लॉग्स तुमच्यासाठी आणणार आहे. आणि थँक्स करण मोटो मार्ट ज्यांच्याकडून मी हा घेतले टॉप बॉक्स डिस्क्रिप्शनमध्ये सगळं टाकणार आहे. सेल चालू होता म्हणून मला चांगला एक ऑफर भेटलेली होती. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहेत तर प्लीज जाऊन सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण नक्कीच दाबा. तर पुन्हा असं एक चांगल्या नवीन व्लॉगमध्ये भेटूया. टिल देन सायनिंग ऑफ. जय हिंद.